तुम्हारा ही ख्याल है मारू कसा मी अनमादू कुणा माझी व्यथाही समजावू. ऐक ना, तुला काहीतरी मला सांगायचंय. मला पण तुला एक काहीतरी सांगायचं आहे. माझं काही इकडे मन लागत नाही. माझं पण नाही लागत आहे रे. आपण तेच काम करू जे आपल्याला जमतंय. लय अंग दुखायला लागलं रे. माझ्या पण अंगाचा लय खुळखुळा झालाय रे. राहू दे तो ऍप बिप, राहू दे, मला याचं पोट चालेल. चल तर निघू इकडून, इकडे जमत नाही आपल्याला. प्यार की है यारी निभानी पीले पीले ओ मोर राजा पीले पीले